अध्याय श्री गणेशाय नमः सिद्धमने नामधारका अपूर्व वर्तले देखा विस्तारे कथा कौतुका निरोपीन न तुज आता नामधारके सिद्धासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारोनी आसी निरोपावी दातारा शिष्यवचन परिसोनि सङ्गता जाला सिद्धमुनि ऐकतु वत्सा नामकर्णि गुरुचरित्र अभिनव ऐसा त्रिवक्रम महामुनि कुमसी स्थानी स्थानि करी सर्वजनी दाम्भिकसंन्यासी मनोनि ज्ञानवन्त गुरुमूर्ति विश्वाचा मनीसे ओळखति नराधिपासि सागति करितो मनोनि श्री गुरु गुरुति तये वेळि आजची निघावे तात्काळी त्रिविक्रम भारती जवळी जाणे असे कुमसीस ऐकोनी राजा सन्तोषला करिता जाहला हत्ति दळा शृङ्गार केला तये केला थोरु आन्दोळि बैसले श्रीगुरु नानापरि वाद्यगजरु करुण्या निघाले ऐसे परि श्रीगुरुमूर्ति तया कुमसि ग्रामायेति त्रिविक्रम भारती करीत होता मानस पूजा मानसपूजा मानसपूजा नरहरिसी नित्यकरि भावेसि स्थिर न होयतया दिवसी मानसमूर्ति नरकेसरी मनी चिन्ता करीयति कापा नये मूर्ति चित्ति वृथा तपोवृत्ति कायकारण भणतसे बहुतकाळ आराधिले कापा नरसिंहे उपेक्षिले तव वृथा गेले भणोनि चिन्ता करीतसे इतुके होता त्या अवसरी श्री गुरुते देखिले दुरी येत होते नदी नदीतीरि मानसपूजे च रूपे सर्वदल दण्डधारि तया एकरूप हरी भारती देखोनि विस्मयकरि नमन करी तनिघाला साष्टाङ्ग नमन करोनी, लागे करोगे श्रीगुरुचरणी सर्वाचिरूपे प्राणि दण्डधारि यति रूप समस्तरूप एकसरि दिसताति दण्डधारी कवण लघु कवण थोरि नकळे तया त्रिविक्रमा त्रिव्रमा झाला तये वेणि पुनरपि लागे चरणकमळि ब्रह्मा विष्णु चन्द्रमौळी त्रिमूर्ति तु जगद्गुरु तुझे न कले स्वरूप ज्ञान अविद्या माया वेष्टो न निजरूप होवन कृपाकरणे दातारा तुझे स्वरूप अवलोकिता आमा अशक्य गुरुनाथा चर्मचक्षु करुनीयाता पाहु न शके म्हणतसे तू व्यापक सर्वाभूती नरसिंह मूर्ती झालासी यती प्रकट नरसिंह सरस्वती समस्त दिसति यतिरूप नमो आता सांग कवणा कवणा पुढे दाखवू करुणा त्रिमूर्ती तू ओळखसी खुणा निज रूपे राहावे स्वामिया तपकेले बहुत दिवस पूजा केली तुझी मानस आजी आली गा फळास मूर्ती साक्षात भेटली तू तारक विश्वासी उद्धाराया आम्हासी म्हणून भूमी अवतरलासी दावी स्वरूप चिन्मय ऐसे परी श्री गुरुसी स्तुती केली भक्तीसी श्री गुरुमूर्ती संतोषी झाली निजमूर्ती एक व्यक्त पाहे तये वेळी दिसो लागले सैन्य सकळी तया मध्ये चंद्रमौी दिसे श्री गुरु, गुरु म्हणती तयासी नित्य आमुची निंदा करिसी दांभिक नावे आम्हाी पाचारिसी मंदमती या कारणे तुझ आलो तुझ्या परीक्षेसी पूजा करीसी तू मानसी श्री नृसिंह मूर्तीची दांभिक कभन म्हणजे कवणे परी सांग आता विस्तारी तुझे मनी ऐकोनी श्री गुरुचे वचन यतीश्वर करी नमन सद्गुरु स्वामी कृपा करून अविद्या रूप नासावे तू तारक विश्वासी त्रयमूर्ती अवतार तूची होसि मी वेष्टो न माया अज्ञानपणे वर्ततो मायामोह अंधकारी बुडालो सागरी न ओलखे दिवांध झालो स्वामिया ज्योतिस्वरूप तू प्रकाशी स्वामी माते भेटलासी क्षमा करावी बाळकासी उद्धरावे दातारा अविद्यारूप समुद्रात होतो न दिसे पैल अंत बुडतसो स्वामिया ज्ञानतारवि बैसवोनि करुणावायु प्रेरुनि पैलथडी निजस्थानी पाववी स्वामी कृपा तुझी कृपा होय ज्यासी दुःखदैन्य कैसे त्यासी तोचि जिंकील कळी काळासी ऐक्य होय पूर्वी कथा ऐकली श्रवणी महाभारत पुराणी दाविले रूप अर्जुना नयनी प्रसन्न होवोनी तयासी तैसे तुम्ही मजला आज दाविले स्वरूप निज अनंत महिमा तुझी चोज भक्तवत्सला गुरुनाथा जय जयाजी जगद्गुरु तू तारक भवसागरु त्रयमूर्तीचा अवतारो नरसिंह सरस्वती कृतार्थ झालोजी आपण देखिले आजी तुमचे चरण न करिता प्रयत्न भेटला रत्न चिंतामणी जैसी गंगा सगरांवरी कडे केले भवसागरी जैसा विष्णू विदुरा घरी आला आपण कृपावंत भक्त तुझी कीर्ती आम्हा दाविली प्रचिती वर्णावया नाही नाहि मति अनन्तमहिमा जगद्गुरु येणे परी श्री गुरुसी करिं स्तोत्र बहुवसी श्री गुरु श्रीगुरुमूर्ति संतोषी दिधला वरतये वेळि वरदे तु त्रिविक्रमासि तुष्टलो तुझा भक्तीसी सद्गति होय भरवसी पुनरावृत्ती नाही तुझ तुझ साधला परमार्थ होईल ईश्वरी ऐक्यार्थ ऐसे मनो गुरुनाथ निघाले आपुल्या निजस्थाना वरदेवोनी भारतीसी राहविले कुमसीसी क्षण न लागता नुरासी सिद्धमणेमधारका श्री गुरु महिमा ऐसा निका त्रिमूर्ती तोची ऐका नर रूपे वर्ततसे ऐसा पुरुष गुरु त्या ते जे कोणी म्हणती नरु ते चिपावती यम यमपुरु सप्त जन्म पर्यंत गुरुर्ब्रमा गुरुर्विष्णु गुरुची होय रमणू वेदशास्त्र पुराणू बोलती हे प्रसिद्ध या कारणे श्री गुरुसी शरण जावे निश्चयेसी, विश्वासावे माझ्या बोलासी लीन व्हावे श्री गुरुचरणी अमृताची आरवटी घातली असे गोमटी ज्ञानी प्राशिती घोटी गुरुचरित्र कामधेनु गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारोन भक्तिपूर्वक ऐकती जन लाधति पुरुषार्थ चतुर्विध इति श्रीगुरुचरित्रपरमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूपदर्शनम् नाम चतुर्विंशोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रेयार्पितमस्तु श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त